पुन्हा माझी नजर एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घे एक नंबर तुझी कंबर वाह वाह अनिता किती बनायले डान्स होता हा या डान्स होता तू इंडियाला अरे वेटिंग करू किती आहेत वर चितो जाय हा जानतो कोण तिथे आता हाल्या तिकीट चलते अरेंजमेंट केला तू गाणं नीट नाचता ते हिंदी डान्स नाचता अरे तेका तो डान्सर नो सो तेका प्रमोट करपा जाय तेका होय ये किती जाताय तुका जाताय करू रे चल या शेकी शेकी डान्स गेलेला आलती आता तुझ्या 3:30 फोन जे या शेकी रावण किती चल या फोन जे आता खबरी